तिखट गोड अशा मिश्र चवींचं शेवग्याच्या शेंगा घातलेलं भंडारी स्पेशल वरण। ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणामध्ये चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण आमच्या भंडारी पद्धतीचं शेवग्याच्या शेंगा घातलेलं आंबट तिखट चविष्ट असं वरण कसं करायचं ते पाहणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. सगळ्यात पहिले हे वरण बनवण्यासाठी मी तुरीची डाळ 1.5 ते 2 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे। 1.5-2 तास भिजवल्यानंतर ती अशा पद्धतीने व्यवस्थितपणे फुललेली आहे। तुम्ही बघू शकता छान भिजलेली डाळ आहे। आता ही डाळ मी कुकरमध्ये घेते। साधारण 2 छोट्या वाट्या एवढी मी तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे। तुम्ही आवश्यकतेनुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता। आता आपण कुकरमध्ये ही डाळ बुडेल इतकं पाणी घालणार आहोत। साधारण डाळीच्या अर्धा इंच वर येईल एवढं मी पाणी घालते। आता यामध्ये मी घालते 1 चमचा हळद आणि अर्धी पळी मी तेल घालणार आहे। आता हळद आणि तेल घातल्यानंतर आपण कुकरला झाकण लावून गॅसवरती आपण हे डाळ शिजवून घेणार आहोत। मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि गॅस मोठा ठेवलेला आहे। हे बघा आता कुकरला चांगली वाफ धरलेली आहे। तुम्ही ऐकू शकता वाफ धरलेली आहे, शिटीतून आवाज येतोय। आता आपण गॅस कमी करून घेऊया। मी शिट्या घेणार नाहीये, वाफेवरती हे वरण शिजवून घेणार आहे। आता मी ही डाळ वाफेवरती शिजवून घेणार आहे 10 मिनिटं। खरं तर शिट्या घेतली तर 2-3 शिट्यांमध्ये अगदी 5 मिनिटात डाळ शिजेल, परंतु मी तसं न करता वाफेवर 10 मिनिटं स्लो गॅसवरती ही शिजवून घेणार आहे। त्याचं कारण म्हणजे शिटी घेतल्यानंतर जी वाफ बाहेर उडते त्या वाफेतून ह्या डाळीमध्ये असणारे बरेचसे गुणधर्म, डाळीतलं सत्व सुद्धा उडून जातं आणि ती डाळ पचायला जड असते। त्यापेक्षा जर आपण अशा पद्धतीने वाफेवर ही डाळ शिजवली तर ती केंद्रापासून छान शिजते, मऊ होते आणि ती पचायला सुद्धा हलकी असते। कुकरच्या शिट्या घेऊन शिजवलेली डाळ ही शिजत नाही तर ती तुटते। त्यामुळे अशा पद्धतीने वाफेवरती शिजवलेली डाळ ही पचायला हलकी असते आणि तितकेच पौष्टिक सुद्धा असते। आता एकीकडे आपलं वरण शिजतंय तोपर्यंत मी शेवग्याच्या शेंगांचे अशा पद्धतीने तुकडे करून त्याची सालं काढून घेतलेली आहेत। साधारण 2 ते 3 शेंगांचे मी तुकडे घेतलेले आहेत। तुम्हाला जितके हवे असतील तितके तुम्ही घेऊ शकता। आता हे मी तुकडे एका भांड्यामध्ये घेते। आता हे शेंगांचे तुकडे बुडतील एवढं पाणी घालून आपण हे शेंगांचे तुकडे शिजवून घेणार आहोत। हे बघा शेंगा बुडतील एवढंच मी पाणी घातलेलं आहे। हे बघा आता आपण हे शेंगांचं भांडं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता चांगली उकळी आली की गॅस कमी करून झाकण देऊन आपण हे चांगल्या शेंगा मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत। हे पहा आपली डाळ शिजलेली आहे। 10 मिनिटं मी चांगली स्लो गॅसवरती शिजवून घेतलेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे। तसेच शेवग्याच्या शेंगा सुद्धा मी इथे उकळी आल्यानंतर झाकण देऊन ठेवलेले आहेत आणि त्या सुद्धा मी आता शिजवून घेणार आहे। शेवग्याच्या शेंगा आपण अशा पद्धतीने वेगळ्या शिजवून घेतो, डाळीबरोबर शिजवून घेत नाहीत। कारण काही वेळेला शेवग्याच्या शेंगा ओव्हरकुक होतात आणि अगदी त्या तुटून जातात आणि मग डाळीचा सर्व गिचका होतो। त्यामुळे अशा पद्धतीने वेगळं शिजवून घ्यायच्या आणि पाण्यासकट त्या डाळीमध्ये नंतर घालायच्या की डाळ अगदी छान होते आणि शेंगा सुद्धा अख्ख्या राहतात। हे पहा कुकरची वाफ गेल्यानंतर मी कुकरचं झाकण उघडलेलं आहे आणि आता आपण डाळ शिजली आहे का पाहूया। हे बघा अतिशय व्यवस्थितपणे डाळ शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता। जरा सुद्धा अख्खी डाळ राहिलेली नाहीये, अगदी व्यवस्थितपणे मऊ शिजलेली आहे। आता इकडे शेवग्याच्या शेंगा सुद्धा शिजलेत का पाहूया। हे बघा अगदी हाताने मोडते म्हणजे छान शिजलेली आहे। आता आपण गॅस बंद करूया। आता वरण आणि शेवग्याच्या शेंगा शिजवून झाल्यानंतर आता आपल्याला छानपैकी ह्या वरणाला फोडणी द्यायची आहे की आपला आंबट तिखट शेवग्याच्या शेंगांचं वरण तयार होणार आहे। चला तर मग फोडणीसाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूया। वरणाला फोडणीसाठी मी 1 चमचा राई घेतलेला आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, 1 मोठा चमचा एवढा मी आमचा भंडारी स्पेशल मसाला घेतलेला आहे। तुम्ही तुमच्याकडे असलेला कोणताही मसाला वापरू शकता। त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे,
अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर 2 ते 3 मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि 4 ते 5 कळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे चिंचेचा कोळ, गूळ, मीठ, कोथिंबीर आणि ओला नारळ. आता मी गॅसवरती पसरट कुकर ठेवलेला आहे जाड बुडाचा. तुम्ही कोणतंही जाड बुडाचं टोप फोडणीसाठी वापरू शकता. आता मी ह्यामध्ये 2 ते 2.5 पळ्या तेल घालणार आहे. तेल छान तापलेलं आहे आणि मी गॅस कमी केलेला आहे. आता आपण घालूया फोडणीमध्ये राई. राई चांगली तडतडून देऊया. राई तडतडल्यानंतर मी घालणार आहे जिरं, त्याचबरोबर लसूण ठेचलेला. परतून घेऊया. थोडंसं परतल्यानंतर आपण घालूया मिरचीचे तुकडे, कढीपत्ता. गॅस अगदी स्लो ठेवलेला आहे. आता आपण घालूया हिंग, मसाला, मिरची पावडर आणि गरम मसाला. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही थोडीशी धने आणि जिऱ्याची पूड सुद्धा घालू शकता. आता मसाला छान परतून घेऊया. मसाला चांगला परतला की लगेच आपण त्यामध्ये घालणार आहोत वरण. आपण जे शिजवलेलं वरण आहे ते मी घालते. आता वरण घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊया. सर्व मसाला आणि वरण छान मिक्स झालं पाहिजे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आलेला आहे फोडणीचा वरणाला. खूप छान फोडणीचा घमघमाट सुटलेला आहे. मस्त आंबट तिखट अशी झणझणीत आपलं वरण तयार होणार आहे. आता वरण चांगलं फोडणीमध्ये मिक्स केल्यानंतर आपण घालणार आहोत याच्यामध्ये ओला नारळ. मी चांगला 2 मोठे चमचे एवढा ओला नारळ घातलेला आहे. त्याचबरोबर आपण घालूया थोडीशी कोथिंबीर. चवीनुसार मीठ घालून घेते आणि आपण एका लिंबा एवढं गूळ घेतलेला आहे ते घालते. त्याचबरोबर आपण घालणार आहोत चिंचेचा कोळ. तुम्हाला किती आंबट हवं त्यानुसार तुम्ही चिंचेचा कोळ घालायचा आहे. जर तुम्ही चिंच खात नसाल तर तुम्ही कोकमाचा आगळ सुद्धा घालू शकता. तर हे चांगलं मिक्स करून घेऊया. अजून आपण वरणामध्ये पाणी घातलेलं नाही आहे, कारण आपण शेवगाच्या शेंगा घालणार आहोत आणि त्याच्यामध्ये पाणी जे आपण उकळवलेलं आहे ते सुद्धा आपल्याला याच्यात घालायचं आहे. आता सर्व मिक्स केल्यानंतर शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत शेवग्याच्या शेंगा आणि त्याचं शिजवलेलं पाणी. हे बघा, मी पाण्यासकट शेवग्याच्या शेंगा घालत आहे. मिक्स करून घेऊया. शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत त्यामुळे आता आपल्याला जास्त वरण शिजवायचं नाही आहे. फक्त आपलं गूळ मीठ व्यवस्थितपणे वरणामध्ये मिक्स होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अतिशय टेम्पटिंग दिसते ना हे वरण आणि तितकंच सुंदर लागतं. हे वरण केलं की भाजीचीही गरज नसते. ह्याबरोबर तुम्ही बटाट्याची किंवा कांद्याची भजी काढली, पापड तळला की मस्तपैकी आपलं झक्कास असं जेवण तयार होतं. हे बघा, तुम्हाला किती वरण जाड किंवा पातळ हवं त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी थोडंसं हे वरणाच्या टोपामध्ये पाणी घालून ते मिक्स करते. आता एक उकळी घेतली की आपलं आंबट तिखट गोड चवीचं चमचमीत असं स्वादिष्ट असं वरण तयार होणार आहे. हे पहा, छान वरणाला उकळी येत आहे. आता वरून आपण पुन्हा एकदा कोथिंबीर पेरूया आणि गॅस बंद करूया. शेवगाच्या शेंगांचे आंबट तिखट वरण छान तयार झालेलं आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे. तुम्ही ही वरणाची रेसिपी नक्की ट्राय करा. आमच्या भंडारी पद्धतीचं वरण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करून कळवायला विसरू नका. तर फ्रेंड्स, आज तुम्हाला दाखवलेलं आमचं हे भंडारी स्पेशल आंबट तिखट गोड चवीचं शेवग्याच्या शेंगा घातलेलं वरण तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून तर कळवाच.
पण हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच तुम्ही माझ्या चॅनल पाहताय परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.